वडापाव तर आपण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीतला वडापाव आहे ना, एकदा नक्की घरी ट्राय करून पहा. तुमच्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सगळेच मनापासून खुश होतील. कारण का हा वडापावच इतका मस्तपैकी चटपटीत तयार झाला आहे ना, तुम्ही सुद्धा पाहू शकता. यामध्ये आपण भरभरून मसाला घातल्यामुळे ह्याची जी टेस्ट आहे ना, एक नंबर जबरदस्त तयार झालेली आहे. आपण रेग्युलर वडापाव तर नेहमीच खातो, पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो अशा पद्धतीतला युनिक वडापाव आहे ना, तुम्हाला सुद्धा खायला मनापासून आवडेल. रेसिपी एकदम सिंपल आहे आणि बॅचलर पासून नवख्यांपर्यंत सगळ्यांना जमण्यासारखी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्याही तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे मसाला वडापाव आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते. मी इथे 2 बटाटी वडे घेतलेले आहेत, त्यानंतर पावाची लादी, आणि मी इथे लसूण आणि आलं आहे ना ते पातळ वाटून घेतलेलं आहे, आणि ही काश्मीरी लाल मिरची आहे ना ती सुद्धा मी बारीक वाटून घेतलेली आहे. टॅमॅटोचे बारीक काप करून घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल मिरची पावडर, आणि मी इथे टाटा संपन्नचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा, लिंबू, जिरं, हळद, बटर, आणि हे चवीनुसार मीठ. तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि सुरुवातीला गॅस आहे ना तो बारीक ठेवायचा आपल्याला. तेल तापल्याच्या नंतर यामध्ये आपण जिरं घालूया, त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आणि हे टॅमॅटो. आता कांदा आणि टॅमॅटो आहेत ना ते आपल्याला मऊ करून घ्यायचे आहेत. टॅमॅटो आणि कांदा मऊ झाल्याच्या नंतर यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट आहे ना ती घालूया. ही सुद्धा आपल्याला ना 2 मिनिटं परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपलं आलं लसूण सुद्धा छान परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये काय करूया, आपले बाकीचे मसाले आहेत ना ते घालूया. हळद, लाल मिरची पावडर, आणि हा टाटा संपन्नचा पावभाजी मसाला. टाटा संपन्न पावभाजी मसाल्यामध्ये अख्खा गरम मसाला असून त्या मसाल्यातील नैसर्गिक तेलाला कुठेही रिड्यूस केलं जात नाही, म्हणून यात वापरलेल्या प्रत्येक कॉन्टेंटमध्ये तुम्हाला फुल ऑफ फ्लेवर मिळतो. विशेषतः यात दगडफूल असल्यामुळे या भाजीला परफेक्ट पावभाजी सारखी चव येते. हा मसाला म्हणजे टाटा संपन्नचे इतर कोणतेही मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर आता ॲमेझॉनवरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, आणि ॲमेझॉनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन सुद्धा केलेली आहे, नक्की तपासून घ्या. हे सुद्धा आपल्याला ना 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. आता बघा आपले छान मसाले परतून झालेले आहेत. आता काय करूया, याच्यामध्ये ना काश्मीरी लाल मिरची आहे ना वाटलेली ती सुद्धा घालूया. त्यानंतर ही कोथिंबीर. आता आपल्याला ना चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही काश्मीरी लाल मिरची आहे ना ती तिखट नसते, पण आपल्याला रंग हवा आहे ना त्यासाठी घातले. चला आता त्यानंतर आपल्याला हे बटर आहे ना ते घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, आणि हा लिंबू. आता पुन्हा एकदा आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती छान झालेला आहे. कांदा टॅमॅटो ते सुद्धा चांगलं शिजलेलं आहे. आता काय करूया, याच्यामध्ये ना थोडं पाणी घालूया. पुन्हा एकजीव करून घेऊया. हो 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 हो, जबरदस्त. हां, आत्ता
तुम्ही बघा आपला मसाला किती छान झालेला आहे आणि कलर सुद्धा किती मस्त आलेला आहे. असा मसाला झाला पाहिजे. तर आता काय करूया, वडे आणि पाव आहेत ना ते घोलून घेऊया मसाल्यामध्ये. तुम्हाला जर या बटाटा वड्याची रेसिपी हवी असेल ना तर आपल्या चॅनलवरती ही रेसिपीसुद्धा अपलोड झालेली आहे. नक्की आवर्जून ही सुद्धा रेसिपी पाहून घ्या आणि या बटाटा वड्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शनसुद्धा केलेली आहे. हो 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 हो. चला आता हे वडे सुद्धा घोलून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. चला आता पाव सुद्धा घोलून झालेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता मला सांगा, असा जबरदस्त वडापाव कोणाच्या ताटामध्ये जर तुम्ही सर्व केला तर ती व्यक्ती तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र खात्रीने मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा पटापट ही रेसिपी ट्राय करायला सुरुवात करायची आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत आणि स्ट्रीट फूड रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम माझ्यावरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक साधी सोपी तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.